what are the consequences for not wearing the helmet? Means after once you meet to the accident, what usually happens and how these people get into either severe trauma or they die? What actually happens? पहिली गोष्ट जी सांगपाची आसा की जे बायक चलयता दे आर मोस्टली यंग एज एंड दे आर मोस्टली मिडल एज. आता ड्रायव्हिंग जे करतात ते सगळे विदिन द एज ऑफ आय वुड से 20, 18, 19 license. You get the license at 18 today. Correct. So license, your license period is between that and senior citizenship. After that you have to renew your license every year. तो rule Bombay asa. Anga kasala rule asa I don't know. But so the driving period जे असता is the peak time for your life. It is your peak lifetime. आणि जे लोकांक ते ॲक्सिडंट जाता ते सगळे यंग एजचे असतात. बरोबर. अँड इट इज व्हेरी डिवॅस्टेटिंग. ते जेव्हा हेड इंजरी जातो आणि विदाउट डेफिसिट ती सिव्हिअर हेड इंजरी झाली तर काय पण ब्रेनला डेफिसिट होणार. बरोबर. असं. आणि बिकॉज ऑफ दॅट देर इज अ लॉट ऑफ स्ट्रेस ऑन द पेशंट. ही लुजेस हिज जॉब. ही माइट बी इन द होम, ही माइट बी ऑन द बेड, और तो वेजिटेटिव्ह सिच्युएशन मध्ये आसूंक शकता. अँड वेन ही इज इन वेजिटेटिव्ह सिच्युएशन देन द होल फॅमिली हॅज टू लुक आफ्टर हिम. अँड देन ऑल द रिसोर्सेस जे रिसोर्सेस असतात ओके ते सगळे संपतात. फायनान्शियल रिसोर्सेस, इमोशनल रिसोर्सेस सगळं संपतात बिकॉज एव्हरीथिंग हॅज टू बी स्टॉप्ड. Many people have to leave their job and take care of this young person in the house. So that is very devastating. It is not only devastating neurologically, it is devastating emotionally and also financially.